फ्रेंड्स, माझं नाव महेश. मी तुम्हाला आज लकडीची पैठणी कशी तयार करण्यात आलेली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया. हे बघा, याला म्हणतात काकडे. बघा, वेगवेगळ्या कलरचे आहेत. त्याच्यानंतर हे बघा, ही अशी पैठण तयार झालेली आहे. बघा, हे फुलं, हे हाती, हे बघा, हे चिमणीचं हे फुलं ते तयार झालेले आहे. तर त्याच्यानंतर हे बघा, इथं असे धागे असतात. नंतर याच्या खाली वगैरे असे कागद, नंतर त्याच्यावरती ही पैठणी तयार केली जाते. वगैरे याच्यात टाकल्यानंतर ही वेगळे वेगळे कलर हे वगैरे इथं असे तयार केले जाते. ते बघा, याच्यावरती कलरचे नावही दिलेले आहे. हे बघा, अशा प्रकारे ही साडी तयार होते. जर हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक आणि शेअर करा. थँक्यू.